समालोचक यांना विनंती करतो, अमोल कोलगे आणि जितू राजवाडकर आणि ओंकार शेलार यांनी माईक जवळ यायचंय. ओंकार शेलार, जितू राजवाडकर तिकडूनच करायचंय. धन्यवाद धन्यवाद जितू, धन्यवाद. अमोल कोलगे, अमोल कुठे आहे? अमोलने इकडे यायला लागेल, तुला फिरतं राहायचंय. अमोल इकडे. धन्यवाद. आपण पाहतोय श्री चंडिकादेवी मित्रमंडळ मानेवाडी गणपतीपुळे आयोजित गणपतीपुळे प्रीमियर लीग नाणेफेक जिंकले आणि प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतलाय. नक्कीच निनादसाठी काहीतरी चेतन आणि सूरज व्यूहरचना करतील असं दिसतंय या ठिकाणी. दोन्ही संघ आपल्याला विनंती करेन, आपला अतिरिक्त खेळाडू आमच्या कॉम्बॉक्स मध्ये येऊ द्या. दोन्ही अतिरिक्त खेळाडू कॉइन बॉक्स मध्ये पाठवायचा आहे. मंदिरा स्पोर्ट्स गणपतीपुळे आणि बीबीसी भुतेवाडी दोन्ही संघांच्या संघनायकांना विनंती आहे की आपला अतिरिक्त खेळाडू कॉइन बॉक्स मध्ये पाठवायचा आहे. विजयजी केदार, कल्पेशजी सुरू यांना विनंती आहे की त्यांनी आसनस्थ व्हायचंय व्यासपीठावरून. सर्व प्रेक्षक आणि अतिरिक्त खेळाडू यांनी बाहेर यायचंय आणि मंडळाला सहकार्य करायचंय. विनाविवाद ही स्पर्धा पार पाडावी यासाठी सर्व खेळाडू व्यतिरिक्त जे कोण आतमध्ये असतील मैदानावर त्यांना विनंती करतो की त्यांनी ग्राउंडचा ताबा सोडून बाहेर यायचंय आणि मंडळाला सहकार्य करायचंय. धन्यवाद. धन्यवाद अमित दादा. विनंती असेल, 4 गोलंदाज तुम्हाला फ्रेश वापरावे लागतील. एक गोलंदाज 2 षटक हाताळू शकतो. पहिलं षटक हे पॉवर प्लेचं असणार आहे, दुसरं षटक हे गोल्डन षटक असणार आहे आणि उर्वरित 3 षटक शिल्लक राहणार आहे. त्यामध्ये तुम्ही एक बॅटिंग पॉवर प्ले घेऊ शकता. ही बॅट्समॅनसाठी दिलेली जाणारी चॉईस आपण पाहतोय. त्याचबरोबर या ठिकाणी मी मंडळाचे ज्यांनी मेहनत घेतली त्या संकेत गावणकर यांना विनंती करतो की त्यांनी माईक जवळ यायचंय. बाबाराम काका माने यांना विनंती करतो की त्यांनी कुलदीप पाटील साहेब यांचा या ठिकाणी गौरव करायचा आहे आणि स्वागत करायचंय. शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन बाबाराव काका माने, मी कुलदीप सरांना विनंती करतो, सर आपण आपला फुलाची पाकळी म्हणून आमच्याकडून ग्रामस्थांकडून स्वीकार करावा. जरा जोरदार टाळ्या होऊ देत पाटील साहेबांसाठी आणि बाबाराव काकासाठी. धन्यवाद साहेब. 2 मिनिटं. रोहित 2 मिनिटं. दोन्ही संघ आपला अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. मानस माने, मी विनंती करतो सर्व मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचंय. मानस, बाबराव काका माने पुष्पगुच्छ द्यायचंय. बाबराव काकांना द्यायचंय. मानस. त्याचबरोबर अरुण काका काळोखे, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ. आर्यन माने, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ. श्री अरुणजी काळोखे, बाबराव काका माने त्यांना सन्मानित करतील. आम्हाला वेळोवेळी सहकार्य असतं अरुण काकांचं, ज्यांच्या तालमीत आम्ही सगळे घडलो असं व्यक्तिमत्व. त्याचबरोबर साळवी साहेब, परेश दादा, आपण साळवी साहेबांना पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सन्मानित करायचंय. परेश दादा, मी पत्रकार वैभवजी पवार यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यायचंय. पत्रकार वैभवजी पवार त्यांना सन्मानित करतील.
आमचे मित्र कल्पेशदादा सुर्वे, वैभवजी पवार, किशोरदादा गुरव, किशोरदादा गुरव, किशोरदादा गुरव यांना विनंती करतो जयवंतजी आगरे यांनी सन्मानित करायचंय उमेशजी बनसारी यांना. जयवंतजी आगरे, अशोक काका माने विनंती करतो पुढे यायचंय. मी आदिनाथ आगरे यांना विनंती करतो, आदिनाथ आगरे की त्यांनी अशोक काका माने यांना गुलाब पुष्प देऊन सन्मानित करायचंय. दोन्ही अशोक काकांना अजून एक द्यायचंय. आणि आता अशोक काका माने तुम्हाला विनंती करतो, अशोक काका पुढे यायचंय. आनंद काका माने पुढे यायचंय. आनंद काका माने पुन्हा एकदा मी विनंती करतो, आर्यन पुढे यायचंय तू. आनंद काका माने यांना सन्मानित करायचंय आर्यनने. आर्यन आनंद काका माने यांचा सन्मान करायचा आहे. शाखा प्रमुख विजयजी केदार यांना सन्मानित करेल आर्यन माने. शाखा प्रमुख विजयजी केदार सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानतो आणि या स्पर्धेला सुरुवात करूया अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद डीजे. दोन्ही संघांचे अतिरिक्त खेळाडू आमच्या कॉम्बॉक्स मध्ये पोहोचलेत. थोड्या स्पर्धेला आज सुरुवात केली जाणार आहे. महत्वाचा सामना आणि महत्वाच्या सामन्यामध्ये पहिला विजय श्री चंडिका देवी मानेवाडी आयोजित गणपती प्रीमियर लीग पर्व 6 आणि या 6व्या पर्वाची आजची पहिली रजनी आहे. आणि पहिल्या रजनीतील सामना क्रमांक 1 आपण पाहतोय मंदिरा स्पोर्ट आणि त्यांच्या विरोधात असेल बीबीसी भूतेवाडी. टॉसचा बॉस सिलेक्ट द बॉल फर्स्ट म्हणजेच काय नाणेफेक जिंकल्यानंतर पहिल्यांदा क्षेत्ररक्षण करण्याचा घेतला गेला इथे निर्णय. काय रणनीती असेल, कोणते फटके इथे फलंदाज चॉईस करणार. मेघनाथ पालकर हे संघ मालक असतील मंदिरा स्पोर्ट संघाचे आणि दुसऱ्या साईडला बीबीसी भूतेवाडी बबन भूते उर्फ सुशील बबन या नावाने जास्त करून ओळखलं जाते, त्यामुळे आपण बबन भूते यांना आपण ओळखूया. क्रीडांगणावर आपल्यावर मायक्रोफोन वरती जोडला जातोय पिंटूजी गावणकर, मायक्रोफोन वरती आपल्या बरोबर जोडला जातोय. हॅलो हॅलो, अमित दादा गणवटकर यांचा इथे गुलाबपुष्प देऊन सत्कार केला जातोय. आर्यनजी माने यांनी अमित दादा गणवटकर यांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार करायचा आहे. आणि गिव्ह अवे या स्पर्धेमध्ये काहीतरी वेगळं करण्याचा आपण प्रयत्न करतोय. प्रेक्षक वर्गांसाठी, प्रेक्षक गॅलरीसाठी लागलेली ही फरबडी आपण पाहतोय. आणि जे प्रेक्षक आपल्याबरोबर लाईव्ह कमेंट आणि या स्पर्धेबाबत चर्चा करणार आहेत त्या सर्वांसाठी एक खास फरबडी, स्मार्ट वॉच आणि काहीतरी बंधन आहेत. मोफत दिला जाणार नाही तुम्हाला. आमच्या चॅनलला रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हला तुम्हाला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, फॉलो करणं गरजेचं आहे, लाईक सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. हे तुम्हाला बघितलं जाणार, त्याशिवाय तुम्हाला स्मार्ट वॉच दिलं जाणार नाहीये. सुवर्ण संधी आहे प्रेक्षक गॅलरीसाठी. हॅलो ओमकार, दोन्ही संघाच्या संघनायकांनी लक्ष द्यायचं इकडे. संघनायक, संघ मालक
हॅलो. पंच आपली जागा घ्यायची. हॅलो. चंडिका मित्रमंडळ गणपतीपुळे बानेवाडी आयोजित गणपतीपुळे प्रीमियर लीग या लीगचं पर्व 6वं आणि 6वं पर्व चालू करत असताना या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहताना दिसतील आपल्याला पंकजी खेऊर, त्यानंतर प्रशांतजी भुते, त्यानंतर लॉबी पंच असतील प्रथमेशजी कावणकर. आजच्या गटातील तिन्ही संघाचे संघ नायक आणि संघ मालक यांनी लक्ष द्यायचंय. प्रेक्षकांच्या माहितीसाठी देखील सूचना देतोय. आपण जे हे मैदानावरती खेळत असताना पहिलं षटक हे पॉवर प्लेचं षटक असेल. 2 खेळाडू फक्त बाहेर असतील पॉवर प्लेच्या षटकामध्ये. त्यानंतर दुसरं षटक हे गोल्डन षटक असेल, म्हणजेच धावा डबल होतील त्या षटकामध्ये गोळा होणाऱ्या. आणि जर का त्या षटकामध्ये फलंदाज बाद झाला तर मात्र मायनस मध्ये धावा जाताना दिसतील. आणि निर्णयित 3 षटकामध्ये एक फलंदाजासाठी आपण एक चांगली संधी उपलब्ध केली. या पर्वामध्ये बॅटिंग पॉवर प्ले असेल ते फलंदाजाने चॉईस करायचंय. कोणतं षटक त्याला पॉवर प्ले साठी इच्छुक असेल ते सांगायचं. त्यानंतर मैदानाच्या दिशेने वळतोय. आपल्या ज्या मैदानामध्ये कलमाची फांदी वरती आले किंवा आंब्याची, तिथे जर का फांदीला बॉल किंवा पानाला जरी बॉल लागला तर मात्र तो चेंडू डेड दिला जाईल, याची नोंद घ्यायची दोन्ही संघ नायक आणि संघ मालकाने. त्यानंतर ही स्पर्धा खेळत असताना 4 ग्रुपमध्ये ही स्पर्धा खेळवली जाणार आहे. प्रत्येक ग्रुपमध्ये 3 संघ खेळवले जातील. हे 3 संघ खेळत असताना या वर्षी मात्र नियम एक चेंज असेल, कारण 5 पर्वाचा विचार केला तर आपण 4 सेमीफायनलिस्ट निवडत होतो 5 पर्वामध्ये. त्यानंतर मात्र या पर्वामध्ये आपण काहीतरी चेंज केला जातोय. 6व्या पर्वामध्ये जात असताना तो निर्णय चेंज असेल. जे 2 संघ टॉप 2 मध्ये असतील त्यांना डबल चान्स असेल सेमीफायनलचा. म्हणजेच जर का पहिला सामना सेमीफायनल सामना पराजित झाला तर मात्र त्या संघाला पुन्हा एकदा संधी दिली जाईल आणि 3 आणि 4 नंबर मध्ये एलिमिनेटर राऊंड खेळवला जाईल. त्यामध्ये जो संघ विजेता होईल तो पहिल्या अगोदरच्या सेमीफायनल मध्ये पराजय झालेल्या संघाबरोबर खेळताना दिसेल. हे लक्षात घ्यायचंय. धन्यवाद. धन्यवाद. ओंकार. सामन्याला सुरुवात केली जाईल. सर्व सज्ज झाले असेल. जयघोष करूया. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलांस सिंहासनाधीश्वर योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी गणपती बाप्पा चंडिका माते की. जाऊया सामन्याच्या दिशेने. पर्व 6वं इथे रंगलंय. आपण पाहतोय गणपतीपुळे प्रीमियर लीग पर्व 6वं आणि या 6व्या पर्वातील सामना क्रमांक 1 आपण इथे पाहतोय. एका साईडला असेल मंदिर स्फोट, तर दुसऱ्या साईडला आपण पाहतोय BBC भूतेवाडी. हॅलो. संघ नायकांना सूचना असेल एक सांगायची राहिले. जे आपण खेळाडूंसाठी डकआउट बांधलं गेलंय तिथून फक्त एकदाच कान मंत्र देण्यासाठी खेळाडू मैदानामध्ये इन होऊ शकतो. त्यानंतर मात्र जर का दुसऱ्या सेकंडला जर का खेळाडू मैदानामध्ये येताना दिसला टी शर्ट परिधान केलेला तर त्या संघाला 10 रनची पेनल्टी दिली जाईल. हे गृहीत धरायचंय. धन्यवाद. पंच रेडी. लेट्स प्ले. जाऊया सामन्याची दिशेने. पहिला चेंडू गोलंदाजी मार करून गोलंदाज हीच स्थिती झालाय. विक्रांत आणि समोर आहे निनाद. आणि निनाद तू विक्रांत हे ब्रह्मास्त्र इथे पाहायचे. पहिला चेंडू या GPL पर्वा पहिला म्हटला आणि पहिला चेंडू थोडासा
ऑप्टिकच्या बाहेरून जाणार होता. पंच गोलंदाज दंडित करतायत. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त एक धाव या स्कोर कार्डवरती जमा केली जाते. एका या धावसंख्येने धावांचा श्री गणेशा म्हणजेच काय धाबांचा श्री गणेश केला जातोय. विक्रांत आहे गोलंदाजी मार करून वैयक्तिक पहिलं आणि संघाकडून देखील पहिलं षटक यावेळी आपण विक्रांतला पाहतोय. अराउंड विकेट नंतरचा चेंडू परफेक्ट ब्रह्मास्त्र इथे वापरलंय. ब्लॉकल नो चान्स बॅट्समन म्हणजेच काय डॉट बॉल इथे दिला जातोय. पंचांनी पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. सिलेक्टचा दुसरा इथे व्हाईट बॉल आहे. थोडीशी गडबड इथे चालली आहे. विक्रांत कुठेतरी थोडासा टेन्शन मध्ये आहे. टेन्शन मध्ये करावं लागेल इथे बेनशद कारण प्रॉपिंग एंडला आपण पाहतोय. निरात खेळण्यासाठी सज्ज असेल. अष्टपैलू आहे ताकद नजाकत. त्या निनादकडे अष्टपैलू म्हणून ओळखला जातो. तो निनाद याबी आपण प्रॉपिंग केस वरून पाहतोय. राईट हँड फलंदाज निनाद पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज आहे. ऑफ साइड 4 लेग साइड 3 हे लागलेल्या निनादसाठी क्षेत्ररक्षण आहे. नंतरचा चेंडू उंच खेळण्याचा प्रयत्न इथे केला गेला होता. डॉट बॉल येतोय. डॉट बॉल इथे दिला जातोय. चांगला लेंथ वरती गोलंदाजी यावी करणं गरजेचं असेल आणि पहिला चेंडू इथे अप्रतिम टप्पा इथे मेंटेन करणं गरजेचं आहे. विक्रांत नंतरचा चेंडू थोडीशी इथे दिशा भटकलाय. बाय 1 आणि गेट 1 मध्ये इथे धाबा दिल्या आहेत. भटकल्या दिशा करतोय संघाची दुर्दशा. टोटल धाबा या चेंडूवरती मोजला जाणार आहे 2 आणि 2च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रीजन वरती 4 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. थोडासा दबावामध्ये आहे. नौका चेंडू आहे कशा प्रकारे हाताळला जाईल. नंतरचा चेंडू बॅटची हलकीशी एज घेतल्यानंतर चेंडू चालला असेल घोषित आणि जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी इथे खेचला जातोय. एक धाव देखील आता खूप महत्वाची राहिली आहे. निनाद आपण पाहतोय अष्टपैलू आहे ताकद आहे मनगटातली ताकद नजाकत याबी निनादला कुठेतरी संपादन करणं गरजेचं आहे. तो पुन्हा एकदा निनाद खेळण्यासाठी सज्ज झालाय. बॅट ठोकून आपण केलं जात आहे. नंतरचा चेंडू चांगला लेंथ आणि लाईन्थ वरती निनाद थोडासा अडचणीमध्ये सापडलाय. आयुष्यात स्वतःला सिद्ध केलं की संशयाने बघणाऱ्या नजरा तुमच्यासाठी आदराने झुकतात. आता तेच करणं यावे गरजेचं असेल. निनाद विक्रांत कुठेतरी कमबॅक करतोय. मंदिर अफोट संघाचा विक्रांत पुढे एकदा पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थातच काय अराउंड विकेट नाही. नंतरचा चेंडू खटक्यार बोट आणि जागेवर क्षेत्ररक्षण करणारा संकेत राजवाडकर सोमेश्वर गावाला बिलॉंग करणारा संकेत आपण पाहतोय. गतवर्षी जीपीएल पर्व 5 चा बेस्ट क्षेत्ररक्षणाचा मानकरी या संकेतने घेतला होता. तो संकेत यावी आपण पाहतोय. लॉंग ऑफच्या दिशेने क्षेत्ररक्षण दर्जेदार ठरलं. कोणत्या प्रकारची धाब इथे दिली जात नाहीये. धावसंख्या स्कोर कार्डवरती 5. नंतरचा चेंडू इथे पाठवून दिला जातोय. चेंडू चाललाय सीमा रेषा पार येतोय. जीपीएल चा दणदणीत खणखणीत पहिला चौकार निनादच्या बॅटमधून. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती 9 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. 9 धावा आतापर्यंत स्कोर कार्डवरती उभारल्या जात आहेत. षटक क्रमांक 1 आपण पाहतोय. पॉवर प्लेचं शतक आहे आणि या पॉवर प्लेच्या शतकामागे जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा प्रयत्न इथे केला जाईल. टीम मीटिंग आहे चर्चा केली जाते सरबत केले जाते कारण माहिती आहे आयुष्यामध्ये 2 मिनिटं थांबल्यामध्ये आयुष्य बदलू शकत नाहीये पण या सामन्याचा रिझल्ट बदलू शकतो आणि ते रिझल्ट बदलण्यासाठी वारंवार चर्चा केली जाते. क्षेत्ररक्षणाची अरबदल केली जाते फेरबदल केली जाते. ज्यावेळी लेग साइडच्या दिशेने टॉप 4 जे क्षेत्ररक्षक होते ते तैनात केले जाते. वारंवार क्षेत्ररक्षक फेरबदल केला जातोय. टीम मीटिंग घेतली जाते चर्चा केली जाते. या षटकातील पुढील चेंडू पुढे एकदा इकडे विक्रांत सज्ज झाला असेल. समोर आहे निनाद ऑफ साइड 4 लेग साइड 3 हे क्षेत्ररक्षण असेल. निनादसाठी पुढील चेंडू याबी थोडीशी दिशा करेल संघाची दुर्दशा. वाईट +1 टोटली 2 धाबा समोरच्या संघाला रन केले जात आहेत. मस्त समोरचा रन देखील करतोय फस्त 2 धाबा इथे दिल्या जातील. या 2च्या मध्ये धावसंख्या दुहेरी अंकांमध्ये प्रवेश केला जातोय. टीमची टोटल धावसंख्या 11 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पहिलं षटक पॉवर प्लेचं आहे. या पॉवर प्लेच्या षटकामागे निराजची बॅट यावी तडकली आहे. धडकदार हार या पार चेंडूला पाठवलाय बॉलांच्या बाहेर सीमारेषा पार येतोय चौकार. या चौकारच्या मदतीने षटक क्रमांक 1 चा खेळ इथे समाप्त असेल. धावसंख्या टीमची टोटल 15. दोन्ही संघांसाठी सूचना असेल. निर्णायक जी 5 षटक हाताळण्यासाठी तुमच्याकडे 20 मिनिटांचा कालावधी असेल याची आपण नोंद घ्या.
आणि गोल्डन षटक जितक्या धावा बनवल्या जाणार तितक्या या षटकामागे दुप्पट केल्या जाणार आहेत. नजर लागून राहिल्या या षटकावरती. जर का विकेट गेली तर 5 धावा मायनस केल्या जाणार आहेत. याची आपण नोंद घ्या. 1 मिनिट सामना थांबवा. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. धावसंख्या 15 बनवली जाते. गोलंदाजी मार करून ज्याची खाती या पंचक्रोशी एरियामध्ये राहिली असेल योगेश भिडे येतोय. गोल्डन शतक आणि गोल्डन षटकामधला पहिला चेंडू आहे. पायावरती इथे आदळला जातो. त्यानंतर चांगला क्षेत्ररक्षण निर्धाव चेंडूने आपल्या गोलंदाजीला इथे केली जाते सुरुवात. गोल्डन शतक आहे. जितक्या धावा बनवल्या जाणार तितक्या दुप्पट होणार आणि जर का विकेट गेली तर 5 धावा मायनस होणार आहे. नंतरचा चेंडू थोडासा लेगस्टिकच्या बाहेरून जाणार होता. पंच आपल्या 2 हात खांद्याच्या दिशेने समांतर दिला जातोय. व्हाईट बॉलचा इशारा. अतिरिक्त धाव यावी स्कोर कार्डवरती जमा केली जाणार आहे. या चेंडूवरती 1 धाव मिळाली आणि गोल्डन मधली 1 धाव इथे खर्च केली जाते. नंतरचा चेंडू चांगल्या लेंथ वरती आहे. मी पहिल्यांदाच बोललो होतो पंचकोशीमध्ये नामांकित हा गोलंदाज आहे योगेश भिडे. नावातच खूप काही आहे, दम आहे नावात, म्हणून चर्चा केली जाते प्रत्येक गावागावात. नंतरचा चेंडू थोडासा पंचांनी नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. नो बॉल इथे दिला जातोय. नंतरचा चेंडू यावी मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. चेंडू पाठवला दिला जातोय लॉंग बॉर्डरच्या बाहेर. 4 धाव्यांसाठी 4+4 टोटली या चेंडूवरती 8 धावा खर्च केल्या जाणार आहेत. गोल्डन शतक आहे. गोल्डन धावा मिळत आहेत. नंतरचा चेंडू येस काय क्षेत्ररक्षण इथे केलंय संकेत राजवाडकर. अप्रतिम क्षेत्ररक्षण यावे. अगदी डोळ्यांची पारणं फेडणारं क्षेत्ररक्षण यावे संकेत राजवाडकरच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटलंय. गतवर्षीचा मी का बेस्ट क्षेत्ररक्षणाचा मानकरी ठरलो होतो याचं उत्तम उदाहरण क्रीडांगणाच्या आत इथे दाखवून देतोय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रीजन वरती 27 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे एकदा योगू उर्फ योगेश या नावाने ओळखला जाणारा योगू या सज्ज झाला असेल. नंतरचा चेंडू अलाउंड कार्पेट खेळण्याचा इथे प्रयत्न केला होता. डॉट बॉल येतोय. ज्या प्रकारचा डॉट बॉल येईल त्या प्रकारे मंदिरा स्पोर्ट्स संघ कुठेतरी मैदानाच्या दिशेने आपल्या गोलंदाजाला चेअरअप करताना, कारण गोल्डन धावा आहेत. गोल्डन शतक म्हटल्यावरती गोल्डन धावा तर इथे खर्च कराव्याच लागणार आहेत. नंतरचा चेंडू खेळण्याचा प्रयत्न यावे केला होता. पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. पंचांचे 2 हात अगदी खात्याच्या दिशेने समांतर गेले की क्रिकेट बैल व्हाईट बॉल इथे गणला जातो आणि तोच व्हाईट बॉल इथे गणला जातोय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रीजर वरती पोहोचली असेल. नंतरचा पुढे एकदा व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. धावसंख्या 31 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. योगू कुठेतरी थोडासा लेन बिघडलाय. पुढे एकदा यावी थोडासा लेन बिघडत चाललाय. आलाय दबाव करावा लागेल इथे दाखवावं लागेल प्रभाव. कोण पाडणार दबाव मध्ये प्रभाव. अतिरिक्त चेंडू टाकले जात आहे. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 33 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. ज्या धावा बॅटने नाही खर्च करू शकलाय तो योगू अतिरिक्त स्वरूपाने देऊन पोहोचला असेल. स्ट्रायकिंग एंडला आपण पाहतोय फलंदाज मयूर आहे. पुन्हा एकदा टाकलेला चेंडू दिशा करतोय संघाची इथे दुर्दशा. अजून एक व्हाईट बॉल इथे गणला जातोय. पंच पुन्हा एकदा गोलंदाज योगूला इथे दंडित करताना पाहायला भेटलेत. योगू थोडासा टेन्शन मध्ये आलाय. करणार कार्य येणाऱ्या चेंडूवरती योगू इथे मेन्शन. नंतरचा चेंडू हलक्यात खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. चांगल्या लेंथ वरती षटक 2 चा खेळ इथे समाप्त होईल. 2 षटकांचा खेळ इथे समाप्त होतोय. धावसंख्या मोजली जाते 35 अंकांवरती. थँक्यू डीजे. धावसंख्या टीमची टोटल 35 या षटकामध्ये 10 धावा आल्या आणि 10चे दुप्पट 20. टोटल धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती असेल 35. कोणतेही गडी आतापर्यंत गमावला नाहीये, कारण सलामीसाठी आलेले दोन्ही फलंदाज अप्रतिम खेळ इथे क्रीडांगणाच्या दिशेने आपण करताना पाहतोय.
बॅटिंग पॉवर प्ले कधी घेतला जाणार याची आता दक्षता असेल प्रेक्षक वर्गासाठी. बॅटिंग पॉवर प्ले कधी घेतला जाणार याच्यावरती आता सर्वांची नजर लागून राहिली असेल. गोल्डन शतक संपले, पहिलं पॉवर प्लेचं शतक, आता बॅटिंग पॉवर प्ले वरती लक्ष राहिलं असेल. गोलंदाजी मार करून गोलंदाजी इथे दाखल केला जातोय. नौकीत खेळाडू या टेनिस क्रिकेट मधला उभरता हुआ सितारा राहुल मांजरेकर यावेळी गोलंदाजी मार करून येताना पाहायला भेटलाय. वैयक्तिक पहिलं आणि संघाकडून तिसरं षटक घेऊन दाखल केला जातोय. समोर आहे निनाद, अष्टपैलू म्हणून ज्याला ओळखला जाणार निनाद आपण प्रॉपिंग किस वरती पाहतोय. पहिला चेंडू पंचाने यावेळी नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. एकच धाव या चेंडूवरती मिळणार आहे. एकच्या मदतीने धावसंख्या 36 या अंकांवरती दान पोहोचली असेल. काटेकी टक्कर आता क्रीडांगणाच्या आतमध्ये आहे आणि तीच काटेची टक्कर कोण इथे दाखवणार घमासून युद्ध. कारण टीमची टोटल धावसंख्या 36 अंकांवरती दान पोहोचली असेल. पुढे एकदा मंदिरा स्पोर्ट्स संघाकडून गोलंदाजी मार करून नंतरचा चेंडू परफेक्ट ब्लॉकरसाठी होता. ओमकारचे तिथे ठरले अप्रतिम क्षेत्ररक्षण. कोणत्या प्रकारची धाब या चेंडूवरती दिली जात नाहीये. येतोय डॉट बॉल. आता डॉट बॉल प्रमाणे तशीच गोलंदाजी करणं यावी आवश्यक असेल. पुढे एकदा गोलंदाजी मार करून नंतरचा टाकलेला चेंडू सरळ टो लावला जातोय. अगदी हवाई सुंदरी हवाई सफर करत चेंडू चालला असेल बॉर्डरच्या बाहेर. 4 धाब्यांसाठी दमखम दाखवणारा अगदी जिगरबाज 0 फिगरचा हिरो मी का आहे हे निनादने दाखवून दिलं जाते. नंतरचा चेंडू पुढे एकदा आर्य पार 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 अजून एक येतोय जीपीएल चा दणदणीत खडखडीत चौकार. या चौकाराच्या मदतीने धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 44 अंकांवरती दान पोहोचली असेल. टीमची टोटल धावसंख्या 44 अंकांवरती दान पोहोचली असेल. टीम मीटिंग घेतली आहे, चर्चा केली जाते, सलामत केली जात आहेत. पुढे एकदा निनाद मागच्या 2 चेंडूवरती 2 उत्तुंग चौकार ज्या निनादच्या बॅट मधून पाहिलेत. तो तिसरा चौकार खेळण्यासाठी सज्ज असेल. नंतरचा चेंडू वाईट +1 टोटली 2 धावांसाठी इथे मोजला जाणार आहे. यक्षरक्षक करतोय इथे चुका दिल्या जात आहे समोरच्या संघासाठी. अगदी बोनस स्वरूपाच्या धाबा इथे दिल्या जातील. धाबा इथे मोजल्या जात आहेत. टोटल या चेंडूवरती 2 धाबा असतील. अतिरिक्त ज्या धाबा आहेत त्या दुसऱ्या इनिंग मध्ये तुमच्यासाठी खूप महत्वाच्या ठरणार असणार आहे. गोलंदाजी मार करून जर विचार करायला गेला तर तिसरा गोलंदाज इथे आणला गेलाय. पहिलं षटक विक्रांतच्या माध्यमातून हाताळलं गेलं. तब्बल तिथे 15 धाबा त्याने खर्च केले असतील. त्यानंतर योगेश भिडे गोलंदाजी मार करून आणला गेला. त्याने 10 धाबा खर्च केल्या. गोल्डन षटक असण्यामध्ये त्याच्या दुप्पट केल्या गेल्या. तिथे 20 धाबा झाल्या होत्या. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 35 वरती होती आणि त्यानंतर राहुल वरती इथे विश्वास दाखवला जातोय. राहुलचं थोडंसं षटक इथे महागडं आपण पाहू शकतो. आतापर्यंत थोड्याशा अतिरिक्त धाबा या राहुलने इथे खर्च केले आहेत. पण राहुलला शांत बसून निरीक्षण करावं लागेल आणि योग्य त्या टप्प्यामध्ये आता कार्यक्रम इथे करायचा आहे. नंतरचा चेंडू पुढे एकदा निनादच्या बॅट मधून निघालाय. सो ब्युटिफुल, सो अलिगेट, जस्ट लुकिंग लाईक अ वाव करणारा चौकार. निनाद म्हणतोय मैं रुकेगा नहीं. अप्रतिम खेळी यावी निनादच्या माध्यमातून इथे केली जाते आणि संघाचा अर्धशतक स्कोर कार्ड वरती लागलंय. 50 धाबा बीबीसी भूतेवाडी संघाच्या उभारल्या गेल्या आहेत. या स्पर्धेमध्ये रेकॉर्ड ब्रेक करण्यासाठी धाबा असणार आहे. नंतरचा देखील चेंडू पाठवला जातोय. पाठवलाय लॉंग बॉर्डरच्या बाहेर. जीपीएल चा अजून एक येतोय दमदार शानदार निनादच्या बॅट मधून घणाघाती चौकार आणि या चौकाराच्या मदतीने धावसंख्या 54 अंकांवरती दान पोहोचली असेल. निनाद एक आग उगणारी फलंदाजी क्रीडांगणाच्या अक्षरशः बरसलाय. नंतरचा चेंडूवर देखील हलक्याने खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. पंच षटक संपल्याचा इशारा इथे देतील. या षटकाचा खेळ इथे समाप्त होतोय. धावसंख्या 3 षटकांच्या समाप्तीनंतर 54 धाबा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती उभारल्या गेल्या आहेत. निर्णायक 3 षटकांचा खेळ, धावसंख्या 54 अंकांवरती दान पोहोचली असेल. चौपन्न धाबा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती उभारल्या गेल्या. षटक 3चा खेळ आपण पाहतोय. हे षटक थोडंसं महागडं होतं. जर विचार करायला गेला तर या षटकामध्ये तब्बल 19 धाबा इथे खर्च केल्या. त्यामधून 4 जे उत्तुंग चौकार होते ना निनादच्या बॅट मधून अतिशय सुंदर इथे होते आणि असे सुंदर चौकार आपण निनादच्या बॅट मधून पाहिले असतील. आणि त्यानंतर गोलंदाजी मार करून वैयक्तिक दुसरं आणि संघाकडून 4थं षटक घेऊन दाखल केला जातोय. गोलंदाजी मार करून योगेश भिडे
योगूला इथे गोलंदाजीवरती पुन्हा एकदा आणलं जाते. समोर फलंदाज देखील असेल सज्ज. सलामीसाठी आलेले दोन्ही फलंदाज अजूनही क्रीडांगणामध्ये तटस्थ उभे राहिलेत. ड्रॉपिंग किस वरती आपण पाहतोय मयूर, आणि मयूरसाठी पहिला चेंडू होता. लेग स्टिकच्या ऑफ स्टिकच्या बाहेरून जाणार होता. पंचांचा सिग्नल येतोय. वाईड बॉलचा इशारा दिला जातोय. खराब चेंडूने केली जाणारी ही गोलंदाजीला जी सुरुवात आहे कुठेतरी नाकाम ठरू शकेल का? नंतरचा चेंडू मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न यावेळी केला गेला होता. डॉट बॉल येतोय. ब्रह्मास्त्र इथे वापरलं जात आहे. कोणत्या प्रकारची धाव इथे मयूरला दिली जात नाहीये. हे जीपीएल मध्ये जर विचार करायला गेला तर मयूर तब्बल महागडा खेळाडू ठरला असेल. नंतरचा चेंडू पाठवून दिला जातोय अगदी एसच्या कव्हरच्या बाहेर. 4 धाब्यांसाठी एकापेक्षा एक ऑफसाईडच्या दिशेने थोडासा रूम दिला गेला आणि रूमचं भाडं 4 धावाने वसूल केलं जाते. नंतरचा चेंडू आखू टप्प्याचा होता. हा चेंडू देखील पाठवला जाणार आहे. घोषित आणि जाहीर क्षेत्रामध्ये 2 धाब्यांसाठी खर्च केला जातोय. हे 2च्या मदतीने धावसंख्या 61 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. योगूच्या नंतरचा बॉल लेफ्ट केल्याचा प्रयत्न होता. चांगलं क्षेत्ररक्षण एस्ट्रकच्या माध्यमातून इथे घडलं जाते. डॉट बॉलची सांगता इथे केली जाणार आहे. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातोय. लेग ब्रेक चेंडू आहे. टप्पा खाल्यानंतर चेंडू फलंदाजापासून दूर नेला जातोय. नंतरचा चेंडू लो फुलटास होता. अगदी चेंडूला पाठवून दिला जातोय. 2 धाब्यांसाठी इथे खेचला जातोय चेंडू. थेंबे थेंबे तळसाचं असं म्हटलं जातं आणि ते धावांच्या तळात साचत चाललं असेल. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्डवरती 63 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. हाताची 5 बोट एकत्र आल्यावरती त्याची मूठ तयार केली जाते आणि तसा सामना आता कोणता संघ आपल्या मुठीमध्ये आणणार, कारण अजूनही दुसऱ्या इनिंगचा खेळ बाकी आहे आणि क्रिकेटवरती जर तरला महत्व दिलं जात नाहीये. तो योगू पुढे एकदा यावेळी सज्ज झाला असेल. पंचांच्या उजव्या तकडून अराउंड विकेट. योगूचा नंतरचा बॉल थोडासा दिशा इथे भटकलाय. पंचांचा सिग्नल येतोय. नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त चेंडू कुठेतरी समोरच्या संघाला दिले जात आहेत. बाल केले जात आहेत. धाबा मोफत फुकट दिल्या जात आहेत. नंतरचा चेंडू अप्रतिम होता. अतिशय सुंदर फटका, लाजवाब, प्रॉपर टायमिंग. मिड विकेट केला गेला आणि त्यानंतर चेंडू मिडल केला गेला. बॉलरच्या बाहेर. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्डवरती 68 म्हणजेच काय 68 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. प्रॉपर मिडल केला बॉल आणि त्यानंतर सीमा लाईन बॉर्डरलाईनच्या बाहेर पाठवला जातोय. षटक 4चा खेळ इथे समाप्त झाला असेल. धावसंख्या 68. गोलंदाजी मार करून संकेत राजवाडकर गोलंदाजीवरती दाखल केला जातोय. संकेत राजवाडकर अनेक वेळा ऑल सोमेश्वर संघाकडून खेळणारा संकेत राजवाडकर यावेळी आपण गोलंदाजी मार करून पाहतोय. सोमेश्वर गावाला बिलॉंग करणारा हा संकेत इथे दाखल झाला असेल आणि सोमेश्वर गावाला बिलॉंग करत असताना सोमेश्वर गावाची खासियत आणि ओळख दाखवण्यासाठी या गणपतीबाई नगरीमध्ये तो दाखल झालाय. काय एवढं सफर मी पार केलं जाते. संकेत उर्फ गुंड्या या नावाने प्रसिद्ध असलेला हा गोलंदाज इथे दाखल झाला असेल. पहिला चेंडू आम्ही पाहतोय. पंचांनी नो बॉलचा इशारा दिला जातोय आणि त्यानंतर चेंडूला टोलवला जातोय. चेंडू चालला असेल बॉलरच्या बाहेर. 4 धाव्यांसाठी टोटली 5 धावा या चेंडूवरती मिळणार आहेत. या 5च्या मदतीने धावसंख्या झटपट पटपट बदलत चालली आहे. 73 नो आणि +4 धावा संकेत राजवाडकर. नंतरचा चेंडू यावेळी पाहायचा आहे. कट केला जातोय. चेंडू क्षेत्ररक्षक तिथे ठरलाय. फ्रॉमवर ठरतोय. कॉम्बिनेशन केलं गेलं आणि त्यानंतर चेंडूला अडवलं जात आहे. येतो इथे डॉट बॉल. संकेत राजवाडकर आपण गोलंदाजी मार करून पाहतोय. नंतरचा चेंडू यावेळी एनस्विंग होणारा चेंडू होता. पंच व्हाईट बॉलचा इशारा देत आहेत. +1 टोटली 2 धावा. 2 धावा कुठेतरी थोड्याशा मागण्या ठरणार आहेत, कारण एस्ट्रेक्षक देखील इथे चूक करताना पाहायला भेटलाय. संकेत राजवाडकरचा नेक्स्ट बॉल यावेळी आमच्या समोर कक्षाच्या दिशेने खेळायचा होता. चेंडू चालला असेल. डेड बॉलचा इशारा इथे दिला जातोय. डेड बॉलचा इशारा दिला जातोय म्हणजेच का हा चेंडू पुन्हा एकदा पुणे फेकावा लागणार आहे. निनाद प्रॉपिंग केस वरून. नंतरचा चेंडू अप्रतिम खेळ आहे. उच्च दर्जाचा प्रेक्षक गॅलरीमध्ये प्रेक्षकांना हाय हॅलो करणारा चेंडू पाठवला जातोय. 4 धाब्यांसाठी एकापेक्षा एक. निनादची एक आग उगणारी फलंदाजी. 33 वरती निनाद आपल्या वैयक्तिक धाब्यावरती खेळताना पाहायला भेटला. यानंतर चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न यावेळी चुकली. गडबड घोटाळा झाला. 1+1 टोटली 2 धाबा. फोर्थ रोची 1 धाव आणि धावून घेतलेली 1 धाव. टोटली 2 धाबा. गडबड घोटाळा इथे झाला असेल. 2 धाबा घेतल्यात. 2च्या मदतीने धावसंख्या
81 या धाव संख्येवरती जाऊन पोहोचली असेल. काय धाबा बनवल्यात अतिशय सुंदर. 81 धाबा नाबाद खेळी ते चालली असेल. एक्याऐंशी धावा आतापर्यंत आपण स्कोर कार्ड वरती पाहतोय. पहिलं षटक जर विक्रांत इथे हाताळलं गेलं 15 धावा त्यांना खर्च केल्या गेल्या. त्यानंतर योगेश गोलंदाजी मार्क वरती आला, त्यांना 20 धावा खर्च केल्या गेल्या. तिसरं षटक जर यावेळी आपण विचार करायला गेला तर राहुल वरती विश्वास दाखवला गेला, त्याने 19 धावा खर्च केल्या. आणि चौथं षटक पुन्हा एकदा योगेश इथे घेऊन आला आणि योगेशने तिथे तब्बल 14 धावा खर्च केल्या असतील. आणि शेवटचे षटक यावेळी घेऊन दाखल झाला येतो म्हणजेच काय संकेत राजवाडकर. संकेत राजवाडकर अंतिम शतक घेऊन दाखल झालाय. पहिल्या इनिंग मधलं अंतिम शतक म्हणजेच काय हाणामारीचं शतक म्हणजे ओळखलं जातं, तेच हाणामारीचं शतक यावेळी आपण पाहतोय. संकेत राजवाडकर इथे हाताळतोय. आजच्या स्पर्धेची पहिलीच रजनी आहे. पहिल्याच रजनीतील आपण पहिला सामना इथे पाहतोय. एक मिनिट कंटिन्यू. अजून या षटकात येईल 3 चेंडूंचा खेळ इथे बाकी राहिला असेल. मयूर प्रॉपिंग केसवरून खेळण्यासाठी इथे सज्ज झाला असेल. मयूर कशा प्रकारे खेळ करेल यावी. मयूरसाठी टाकलेला चेंडू आखूड टप्प्याचा होता, सजवला जातोय चेंडू. शॉर्ट ऑफ द डे इथे सजवला जातोय. मयूरच्या बॅट मधून निघतोय. अजून एक दमदार चौकार इथे खेचला जातोय. नंतरचा चेंडू चांगला लेंथ वरती टाकलेले होते. डॉट बॉल इथे खेचलाय म्हणजेच काय झिरो फिगरचा हिरो इथे दाखवून देतोय तू शेर आहेस तर मी 1.25 शेर दाखवणारा चेंडू होता. एक चेंडू तुझा तर दुसरा माझा होता. या षटकातील शेवटचा चेंडू, चेंडूला पाठवून दिला जात आहे. अगदी सरळ बॅटने स्ट्रेट अँड ड्राईव्ह केला गेला. चेंडू पाठवला जातोय बर्लनच्या बाहेर. या 4च्या मदतीने धावसंख्या टीमची टोटल 89 या धावसंख्येवरती उभारली गेली आहे. आणि 90 धावांचं भलं मोठं टार्गेट मंदिरा स्पोर्ट्स संघाच्या दिशेने यावी पाहतोय. 90 धावा बनवल्या जाणार की नाहीत दुसऱ्या इनिंग मध्ये आपण थोड्याच वेळानंतर जोडले जाऊया. तिथपर्यंत आपण जोडले जाऊया सुमधुर संगीत डीजेच्या माध्यमातून.
हॅलो हॅलो चंडिका मित्रमंडळ गणपतीपुळे मानेवाडी आयोजित गणपतीपुळे प्रीमियर लीग या स्पर्धेचा हे पर्व 6वा आहे आणि 6व्या दिवसातील पहिली रजनी आणि पहिल्या रजनीतील चालू असलेला पहिला सामना एका बाजूला पाहायला मिळतोय तो बीबीसी भुतेवाडी संघ तर दुसऱ्या बाजूला मंदिरा स्पोर्ट हा संघ प्रथम फलंदाजी करत असताना 89 धावा केल्यात आणि 90 धावांचं आव्हान समोर घेऊन उतरलाय तो मंदिरा स्पोर्ट हा संघ एका बाजूला मेघनाथ पालकर तर दुसऱ्या बाजूला बबन भुते अशी ही लढत आपल्याला पाहायला मिळते आहे जर पहिल्या धावाचा विचार केला तर वैयक्तिक 35 धावा केल्या त्या निनाद सुर्वे तर 28 धावा केल्या वैयक्तिक त्या मयूर नागले याने पाहूया या 90 धावांचा पाठलाग करायचा असताना बीबीसी भुतेवाडी संघ कशा प्रकारे इथे मंदिरा स्पोर्ट संघ कशा प्रकारे ते या धावांचा पाठलाग करतो सलामीची जोडी पाहायला मिळते तो एका बाजूला या पंचक्रोशीतील एक अष्टपैलू असा खेळाडू विक्रांत तर दुसऱ्या बाजूला येतो संकेत राजवाडकर जीपीएल पर्व 6वा आणि 6व्या पर्वातील पहिला सामना पाहायला मिळतोय नक्कीच तरी प्रथम फलंदाजी करत असताना एक मोठी धावसंख्या उभी केली 89 धावा केल्यात आणि 90 धावांचं एक भलं मोठं आव्हान ठेवलंय ते मंदिरा स्पोर्ट या संघासमोर ते आव्हान पेलवत असताना सलामीची जोडी पाहायला मिळते स्ट्राईक हँडला या पंचक्रोशीतील अष्टपैलू असा खेळाडू विक्रांत सावंत तर दुसऱ्या बाजूला पाहायला मिळतोय मॅन फ्रॉम सोमेश्वर रत्नागिरी गतवर्षीचा क्षेत्ररक्षकाचा पुरस्कार ज्याने पटकावला तो संकेत राजवाडकर पाहायला मिळतोय दरम्यान पहिल्या षटक घेऊन पाहायला मिळतोय तो निनाद सुर्वे राईट अप राऊंड द विकेट पहिला चेंडू इथे नो चेंडू अतिरिक्त धावेने संघाच्या धावसंख्येचा इथे श्री गणेशा होतोय तो मंदिरा स्पोर्ट या संघाचा निर्धारित 5 षटक त्यामध्ये 90 धावांचा पहिला फुलटॉस चेंडू त्याचा समाचार घेतला आणि या 4 धावा या वैयक्तिक 4 धावेने विक्रांत आपलं खातं खोलताना पाहायला मिळतोय या जर 90 धावांचा पाठलाग करायचा असेल तर नक्कीच तरी विक्रांत इथे मैदानावरती उभं राहणं हे महत्वाचं असेल तर नक्कीच तरी ते निनादला चांगली गोलंदाजी करावी फुल टॉस चेंडू मी म्हणेन तर लॉलीपॉप दिला या विक्रांतला अशा प्रकारे गोलंदाजी झाली तर नक्कीच तरी विक्रांत या गोलंदाजीचा समाचार घेऊ शकतो कारण या पंचक्रोशीचा विचार केला तर नक्कीच तरी ऑल भगवतीनगर संघाकडून खेळताना हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो वारंवार चांगली कामगिरी या खेळाडूच्या माध्यमातून होत असते परंतु समोर जर पाहायला गेला तर तो सुद्धा अष्टपैलू खेळाडू आहे गोपालकृष्ण पालगुण संघाकडून खेळताना पाहायला मिळतो या 2 चौकारांचं उत्तर मात्र इथे निनादने दिलं ते विक्रांतला कारण जर विचार केला तर या पंचक्रोशीमध्ये ऑल भगवतीनगर आणि गोपालकृष्ण मालगुण हे 2 तगडे संघ त्या 2 संघांमधील खेळाडू पाहायला मिळत आहेत पहिला धक्का इथे बसतोय तो 9 या धावसंख्येवरती मंदिरा स्पोर्ट संघाला त्याची जागा घेण्यासाठी योगेश भिडे पाहायला मिळतोय गोलंदाजीमध्ये अपयशी ठरला होता कुठेतरी परंतु पाहूया फलंदाजी ते कशा प्रकारे करेल 90 धावांचा भला मोठा आव्हानाचा पाठलाग करत असताना पहिल्या षटकामध्ये 1 विकेट इथे गेल्या आपल्या संघाची परंतु इथे कुठेतरी संघाला उभारणी देणं हे गरजेचं असेल मंदिरा स्पोर्ट संघाला पुढचा चेंडू आता मात्र इथे बॅकफुटवरून खेळण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय कुठेतरी चेंडू इथे झाडाला आदळतोय तेच चेंडू पुन्हा एकदा पुढचा चेंडू मात्र ब्लॉक कॉलला इथे चेंडू टाकला नक्कीच तरी ही स्पर्धा रत्नागिरी स्पोर्ट या युट्यूब चॅनल वरती आपल्याला लाईव्ह पाहायला मिळते आता मात्र ब्लॉक कॉलला चेंडू होता त्याचा समाचार घेतला आणि या 4 धावा योगेश भिडेच्या बॅट मधून पाहायला मिळाल्या वैयक्तिक 4 धावेने आपलं खातं खोललं सर्व प्रेक्षकांचं हार्दिक असं स्वागत असेल युट्यूबच्या माध्यमातून जे प्रेक्षक आपल्या सोबत जोडले गेलेत त्या प्रेक्षकांचं सुद्धा हार्दिक असं स्वागत असेल नक्कीच तरी खेळाडूंना बक्षीस आहेत परंतु प्रेक्षक आणि युट्यूबच्या माध्यमातून जे प्रेक्षक आपल्या बरोबर जोडले गेलेत त्यांच्या सुद्धा अटी सुद्धा बक्षीस पाहायला मिळतात खरोखर एक नेत्रा दीपक पटका ब्लॉक हॉलला चेंडू होता परंतु त्या चेंडूला मात्र सीमारेषा पार
पाठवलं ते योगेश भिडे याने दरम्यान पहिलं षटक संपतंय. पहिल्या षटकाखेर धावसंख्या 17, एक गडी बाद 17. नक्कीच तरी जे प्रेक्षक युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेले त्यांच्यासाठी सुद्धा दररोज इथे बक्षीस जिंकण्याची संधी असेल. जो आपला लाईव्हचा चॅटबॉक्स आहे त्या चॅटबॉक्स मध्ये कोणतीही आपण कमेंट करू शकता आणि गिव्ह अवेच्या माध्यमातून दररोज 4 स्मार्ट वॉच आपण जिंकू शकता. ही संधी या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच तरी जे प्रेक्षक युट्यूबच्या माध्यमातून आपल्या सोबत लाईव्ह जोडले गेले त्यांनी चॅटबॉक्स मध्ये जाऊन या स्पर्धेविषयी कमेंट करायची आहे आणि मॅच नंतर एक गिव्ह अवे होईल. त्यामध्ये लकी विनर आपल्याला पाहायला मिळेल. दररोज 4 स्मार्ट वॉच जे प्रेक्षक युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेले त्यांच्यासाठी सुद्धा असतील. वैयक्तिक पहिलं हे षटक मात्र डबल षटक असेल. या षटकामध्ये जितक्या धावा बनल्या जातील त्या मात्र डबल होतील. परंतु जर फलंदाज बाद झाला तर मात्र कुठेतरी 5 धावा मायनस होताना आपल्याला पाहायला मिळतील. ते षटक घेऊन बीबीसी भुतेवाडी संघाकडून अजू भुते पाहायला मिळतोय. पंचांच्या उजव्या साईडनी राईट अप राऊंड विकेट गोलंदाजी करत असताना अजू भुते. पहिला चेंडू समोर आहे संकेत राजवाडकर मॅन फ्रॉम सोमेश्वर. इथे पहिला चेंडू वाईट, 2 धावा. वाईट प्लस एक बोनस अशा एकूण 2 धावा इथे पहिल्या चेंडूवरती पाहायला मिळाल्या. अजुबुते पुढचा चेंडू असेल. मात्र इथे कुठेतरी अपील होतंय. पाहूया पंचांकडे मोठं अपील होतंय. पंच आपल्या जागी ठरत असतात. पाहूया एक मोठं अपील होतंय. पाहूया इथे पंच कोणता निर्णय देतात. नक्कीच तरी उत्साह जास्त होता या अपील मध्ये आणि पंचांवरती कोणताही दबाव पाहायला मिळाला नाही. चांगली पंचगिरी पाहायला मिळते ती नक्कीच तरी पंचांच्या माध्यमातून. आणि या 2 धावा इथे पाहायला मिळतात. 22 प्लस बोनस अशा एकूण 2 धावा पाहायला मिळाल्या इथे. अजुबुते समोर संकेत राजवाडकर मॅन फ्रॉम सोमेश्वर रत्नागिरी. अजुबुते ते मात्र पुन्हा एकदा वाईट पाहायला मिळतोय. वाईट प्लस बोनस 1 धाव अशा एकूण 2 धावा पाहायला मिळते. इथे कुठेतरी ह्या धावा रोखाव्या लागतील कारण या षटकामध्ये जे एवढ्या धावा येतील त्या डबल होताना पाहायला मिळेल. इथे मात्र चांगला चेंडू यष्ट्यांच्या पाठीमागे चांगलं यष्टीरक्षण मिथिल केदार कडून पाहायला मिळतंय. तत्परतेने यष्टीरक्षण केलं परंतु फलंदाज आपल्या ड्रॉपिंग क्रीज मध्ये पाहायला मिळतोय. या षटकातील आतापर्यंत फक्त 2 चेंडू झाल्यात. 4 चेंडू शिल्लक असतील. 90 धावांचा पाठलाग करायचा आहे. धावसंख्येचा विचार केला तर 23 धावा आतापर्यंत झाल्यात. कुठेतरी चौकार मारावे लागतील. विजयाचा विचार केला तर अजूनही 22 चेंडू आणि 67 धावांची आवश्यकता असेल. ती मंदिरात पोट या संघाला. पाहूया ते आव्हान कशा प्रकारे पार केलं जातं. नक्कीच तरी या पहिल्या रजनीमध्ये प्रेक्षकांना एक चांगला सामना पाहायला मिळेल. तो चेंडू ते बॅकफुटला जाऊन पंच करण्याचा प्रयत्न पाहायला मिळतो. निर्धाव चेंडू पाहायला मिळतो. आता मात्र अचूक टप्पा कुठेतरी सापडलेला दिसतोय तो अज्जूला. पहिले 3 चेंडू कुठेतरी खराब टाकले. अतिरिक्त धावा देताना दिसला तो अज्जूबुते. तोच अज्जूबुते मात्र बॅकफुटला जाऊन पंच केला. निनाद असेल. सुंदर क्षेत्ररक्षण तिथे पाहायला मिळतंय. नक्कीच तरी मी म्हणेन तर 4+4 अशा एकूण 8 धावा इथे वाचवल्या आपल्या संघासाठी तो निनाद याने. आता मात्र कुठेतरी दबाव पाहायला मिळतोय तो इथे संकेत वरती. कुठेतरी मोठे फटके येताना पाहायला मिळत नाहीये. समोर योगेश भिडे सारखा चांगला फलंदाज आहे ज्याने 2 चौकार पहिल्या षटकामध्ये मारले होते. तोच योगेश भिडे काहीतरी कान मंत्र येताना दिसतात तो संकेतला. पुन्हा एकदा अजू मात्र नक्कीच तरी बॅटची कडा होती. कुठेतरी जेल सुटतोय यष्टीरक्षक मिथिल केदार आणि स्लिप मध्ये असलेला सुयश चौले याच्याकडून नक्कीच तरी जेल सुटतोय. बॅटची कडा घेऊन गेलेला हा चेंडू पाहायला मिळाला होता. अचूक टप्प्यावरती गोलंदाजी पाहायला मिळते. धावसंख्या 23 धावा. मात्र एक चांगला फटका. सुंदर क्षेत्ररक्षण तिथे पाहायला मिळतंय. नक्कीच तरी धावा वाचवताना दिसतात आपल्या संघासाठी ते क्षेत्ररक्षक. दरम्यान 2 षटकांचा इथे खेळ समाप्त होतो. 2 षटकाखेर धावसंख्या आहे ती 23 धावा.
या षटकाचा विचार केला तर बॅटने एक सुद्धा धाव आली नाही, सगळ्या अतिरिक्त धावा पाहायला मिळाल्या. पाहूया तिसरा षटक कोणत्या गोलंदाजावरती ते सोपवण्यात येतं, कोणत्या गोलंदाजावरती ते विश्वास दाखवला जातो. विजयासाठी 18 चेंडू 67 धावा. वैयक्तिक पहिलं सांगाडून तिसरं षटक घेऊन इथे पारस जोशी आलाय. विजयासाठी आवश्यकता असेल ती 18 चेंडू आणि 67 धावा. पाहूया समोर योगेश भिडे ज्याने पहिल्या षटकामध्ये 2 चौकार खेचले होते, तो योगेश भिडे. पहिला चेंडू चांगला चेंडू, वेगवान चेंडू, टप्पा पडला, तो चेंडूने यष्टीरक्षकाचा वेध घेतला. चांगली गोलंदाजी ऍक्शन पाहायला मिळते, वेगवान गोलंदाजी पाहायला मिळते, तो पारस जोशी. पुढचा चेंडू पुन्हा एकदा निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय, वेगावर स्वार होऊन गोलंदाजी करत असताना पाहायला मिळतोय. बॅक टू बॅक दुसरा चेंडू इथे निर्धाव पाहायला मिळतोय, तो पारस जोशी याच्याकडून चांगली गोलंदाजी पाहायला मिळतात. मात्र इथे कुठेतरी नोचा इशारा पंचांकडून आलेली अतिरिक्त धाव. पहिले 2 चेंडू अचूक टप्प्यावरती टाकले होते, त्यानंतर मात्र हा अतिरिक्त चेंडू हाताळला. 1 धाव संघाच्या धावसंख्येमध्ये जोडली जाईल ती मंदिरा स्पोर्ट्स गणपती या संघाच्या. 24 धावा धावफलकावरती असताना चांगला चेंडू पाहायला मिळतोय. निदान देत पाटी यष्टीरक्षक मिथिल केदार याची चांगलं यष्टीरक्षण आपल्याला पाहायला मिळते, कारण गोलंदाजीचा विचार केला तर नक्कीच तरी वेगवान गोलंदाजी होताना पाहायला मिळते, परंतु साथ मिळते ती मिथिल केदार याची. मात्र इथे कुठेतरी 9 चेंडू पाहायला मिळतोय. लक्ष असे दोन्ही पंच पाहायला मिळत आहेत, प्रशांत भुते आणि पंकज केऊर. अया पुन्हा एकदा पुढचा चेंडू. नक्कीच तरी विचार केला तर या संघाचे जो संघ मालक आहे बबन भुते, त्याचाच हा भाचा पारस जोशी का आपल्या संघामध्ये या खेळाडूला घेतलं ते दाखवून देतो इथे तो पारस जोशी. पुढचा चेंडू. मात्र कुठेतरी 9 चेंडू पाहायला मिळतोय, वेगावर स्वार होत असताना, परंतु कुठेतरी जी लाईन आहे त्या लाईनच्या पाठी मात्र चेंडू टाकताना पाहायला मिळतोय तो पारस. धावसंख्या होते ती 24 धावा. बॅटने धावा येत नाहीत, परंतु कुठेतरी अतिरिक्त धावा धावसंख्येमध्ये जोडल्या जात आहेत. बॅटने धावा येणं गरजेचं आहे. 90 धावांचा पाठलाग करायचा असताना कुठेतरी संत फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते आहे. पुढचा चेंडू पारस जोशी. 9 चेंडू +1 अशा एकूण 2 धावा पाहायला मिळते, जिथे बॅटने धावा येत नाहीत, परंतु गोलंदाज मात्र अतिरिक्त धावा देताना पाहायला मिळतोय. विजयासाठी 14 चेंडू 62 धावांचं आव्हान असेल. कुठेतरी सामना बीबीसी भुतेवाडी संघाच्या बाजूने झुकताना पाहायला मिळतोय, कारण इथे बॅटने धावा येत नाहीयेत. पुढचा चेंडू. मात्र वाईट चेंडू +1 अशा एकूण 2 धावा. वेगवान गोलंदाजी करत असताना कुठेतरी आपल्या दिशेवरती नियंत्रण ठेवणं हे गरजेचं असेल पारसला. पुढचा चेंडू. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. निनाद चेंडू फील्ड करतोय. दरम्यान षटकाची सांगता होते 3 षटक संपतायत. 3 षटकाखेर धावसंख्या 30 धावा. विजयासाठी आवश्यकता असेल ते 12 चेंडू 60 धावा. जरी 12 चेंडूवरती 12 चौकार आले तरी मात्र इथे विजयी होऊ शकत नाही तो मंदिरा स्पोर्ट्स संघ. कुठेतरी विजयाच्या दिशेने झोकताना पाहायला मिळतोय तो बीबीसी भुतेवाडी संघ. वैयक्तिक दुसरा. पुन्हा एकदा संघाकडून 4था षटक अज्जू भुते आलाय, ज्याने 2रं षटक हाताळलं होतं. तो अज्जू भुते 4थ्या षटकासाठी पुन्हा एकदा चांगला चेंडू निर्धाव चेंडू पाहायला मिळतात. कुठेतरी संकेतच्या बॅटमधून मोठे फटके येत नाहीयेत. विचार केला अजूनही बॅटने एकही धाव नाही आले ते संकेतचा. आत्ता मात्र बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे तिथे कव्हरच्या क्षेत्ररक्षकाकडून. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. नक्कीच
प्रेक्षकांना मात्र पहिला सामना कुठेतरी एकतर्फी दिसताना पाहायला मिळतोय तो बीबीसी बुतेवाडी संघाच्या बाजूने पाहायला मिळतो. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, खरोखर सुंदर गोलंदाजी लागोपाठचा तिसरा निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय अजूकडून. आता मात्र इथे बाद होतोय. पहिला दुसरा धक्का बसतोय तो. मंदिरा स्पोर्ट्स संघाला नवीन फलंदाज सूरज भुते पाहायला मिळतोय. 30 या धावसंख्येवरती दुसरा धक्का. पुन्हा एकदा चांगला चेंडू पाहायला मिळतो. खरोखर सुंदर गोलंदाजी. या षटकाचा विचार केला तर आतापर्यंत एकही धाव आली नाहीये. पाहूया या स्पर्धेतील पहिलं निर्धाव षटक पाहायला मिळतं का अज्जू भुतेकडून. आणि इथे बॅटची कळा आणि चेंडू जातोय बाहेर. 2 विकेट आणि निर्धाव षटक पाहायला मिळतंय अज्जू भुते. या स्पर्धेतील पहिलं निर्धाव षटक पाहायला मिळतंय आणि 2 विकेट या षटकामध्ये संपादन केल्या. विजयासाठी 6 चेंडू 60 धावा. आणि गोलंदाजीसाठी या पंचक्रोशीतील एक युवा गोलंदाज, ज्या गोलंदाजाने जीपीएल मध्ये पर्व 5 मध्ये हॅट्रिक संपादन केली होती, मयूर आगरे, तोच गोलंदाज पाहायला मिळतोय. पाहूया गतवर्षीच्या हंगामामध्ये ज्याने हॅट्रिक साजरी केली होती तोच मयूर आगरे पाहायला मिळतोय. पहिला चेंडू, चांगला चेंडू. नक्कीच तरी गेल्या वर्षी जर मयूर आगरे जो खेळाडू समोर फलंदाजी करतो योगेश भिडे, त्याच्या संघामध्ये गतवर्षी होता तोच मयूर आगरे. इथे मात्र योगेशला गोलंदाजी करताना पाहायला मिळतो या 6व्या पर्वामध्ये. वाईट चेंडू. धावसंख्या 31 धावा. एकदा मयूर रॅन्डम राऊंड विकेट. आणि इथे मात्र योगेश भिडेच्या यष्ट्या उद्ध्वस्त केल्यात. नवीन फलंदाज ओंकार केदार पाहायला मिळतोय. नक्कीच तर एक चांगला फलंदाज आहे. कुठेतरी 4 विकेट गेल्यानंतर कुठेतरी फलंदाजीसाठी याला एक चांगला फलंदाज कुठेतरी उशिराने येताना पाहायला मिळतो. जिथे धावांची गरज होती तिथे मात्र या फलंदाजाला 6व्या क्रमांकावरती पाठवलंय. चांगला चेंडू, चांगली गोलंदाजी पाहायला मिळते ती मयूर आगरे कडून. नक्कीच तरी एक युवा गोलंदाज या पंचक्रोशीतील मालगुण जोशीवाडी मधील हा गोलंदाज. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, चांगला क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय तिथे निनाद सुर्वे याच्याकडून. कुठेतरी एकतर्फी होताना सामना पाहायला मिळाला. पहिला सामना एकतर्फी पाहायला मिळतो या स्पर्धेतील. आणि इथे मात्र बॅट पाहूया पंच. बॅटची कळा घेतली चेंडूने, चेंडू जातोय तो सीमारेषा पार. बाद होतोय फलंदाज. नवीन फलंदाज प्रितेश सुर्वे, जीपीएल, ज्याने ही गाजवलंय. कारण या स्पर्धेमध्ये आतापर्यंत 5 पर्व झाली आणि 5च्या 5 पर्व फायनल खेळणारा हा खेळाडू प्रितेश सुर्वे. नक्कीच तरी त्याच्या नावावरती जीपीएल आहे तोच. आणि पहिल्यांदा 6 पर्व खेळला आणि 6व्या पर्वामध्ये पहिल्यांदा फलंदाजीसाठी आलाय तो प्रितेश सुर्वे. विजय होतोय तो बीबीसी भुतेवाडी संघ. विजयी संघाचे अभिनंदन असेल.